जय जय रघुवीर समर्थ श्रीराम समर्थ. नमस्कार. आज आपण श्री समर्थ रामदास स्वामी रचित श्री मनांचे श्लोक क्रमांक 126 ते 130 यांचा अर्थ समजून घेणार आहोत. जनाकारणे देवलीलावतारी, बहुंता परी आदरे वेशधारी, तयानेन ते जन पापरूपी, दुरात्मा महानष्ट चांडाळ पापी. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, लोकांच्या उद्धारासाठी ते सर्व लीलारूपाने अवतार घेतो. भक्तांच्या हितासाठी तो अनेक प्रकारची रूपे व वेश धारण करतो. परंतु जे पापी, दुरात्मा आणि नीच वृत्तीचे लोक असतात ते देवाला ओळखू शकत नाहीत आणि त्यांचे खरे स्वरूप जाणण्यात अपयशी ठरतात. जनी धन्य तो राम सुखे निवाला, कथा ऐकता सर्व तल्लीन झाला, देहे भावना राम बोधे उडाली, मनोवासना राम रूपी बुडाली. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, या जगात तोच मनुष्य खरा धन्य आहे जो राम सुखात पूर्णपणे रमलेला आहे. रामकथा ऐकताना त्याचे मन पूर्ण तल्लीन होते. रामबोधामुळे देहाभिमान नाहीसा होतो आणि मनातील सर्व वासना रामरूपात लय होतात. मना वासना वासुदेवी बसोदे, मना काम संगीन सोदे, मना कल्पना वा उगीती न कीचे, मना सज्जना सज्जनी वस्ती कीचे. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, हे मना, तुझ्या सर्व वासना वासुदेवात अर्पण कर. कामवासनेच्या संगीत तू कधीही जाऊ नकोस. निरर्थक वायफळ कल्पना करू नकोस. हे मना, सदैव सज्जनांच्या संगीतच राहा. गती कारणे संगती सज्जनाची, मती पालटे सुमती दुर्जनाची, प्रतिनायिकाचा पती नष्ट आहे, म्हणून मनातीत होऊन राहे. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, सज्जनांची संगत मनुष्याला उत्तम मार्गावर नेते आणि जीवनाची योग्य गती घडवते. दुर्जनांनी संगत चांगली बुद्धीही बदलून ती वाईट मार्गाकडे वळवते. विषयासक्तीमुळे माणसाचा पूर्ण नाश होतो. म्हणून हे मना, विषयापलीकडे राहण्याचा प्रयत्न कर. मना अल्पसंकल्प तोही नसावा, सदा सत्य संकल्प चित्ती वसावा, जनी जल्प विकल्प तोही त्यजावा, रमाकांत एकांत काळी भजावा. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, हे मना, क्षुल्लक व फोल संकल्पने मनात धरू नकोस. नेहमी सत्य, शुद्ध आणि कल्याणकारी संकल्पच चिंतात ठेव. लोकांमध्ये होणारे निरर्थक चर्चा व संभ्रम टाकून दे आणि एकांतात प्रभू श्रीरामाचे मनोभावे भजन कर. असे हे श्री मनांचे श्लोक आपल्या जीवनाला योग्य दिशा दाखवणारे आहेत. हा व्हिडिओ तुमच्या मनाला शांतता देणारा वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच भक्तिमय प्रेरणादायी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय रघुवीर समर्थ श्रीराम समर्थ.